आज आपण बघणार आहोत OSI रेफरन्स मॉडेल. OSI रेफरन्स मॉडेल हे एक नेटवर्क मॉडेल आहे आणि OSI रेफरन्स मॉडेल हे OSI मीन्स ओपन सिस्टीम इंटरकनेक्शन. OSIचा लॉंग फॉर्म आहे ओपन सिस्टीम इंटरकनेक्शन. तर OSI रेफरन्स मॉडेल हे 7 लेयरचं मॉडेल आहे आणि याच्यामध्ये आपण पीयर टू पीयर लॉजिकल सर्व्हिस प्रोव्हाइड करतो, स्टँडर्ड कम्युनिकेशन बिटवीन सिस्टीम, डिफाइन द पॉइंट ऑफ इंटरकनेक्शन फॉर एक्सचेंज इन्फॉर्मेशन बिटवीन सिस्टीम, and each layer has a 7 layer and has a different function. Peer to peer logical relationship provide करतं OSI रेफरन्स मॉडेल. ते स्टँडर्ड कम्युनिकेशन बिटवीन द सिस्टीम ते प्रोव्हाइड करतं आपल्याला. स्टँडर्ड कम्युनिकेशन काय आहे सिस्टीममध्ये ते, आणि ते इंटरकनेक्शन डिफाईन करतं. जेव्हा आपण एक्सचेंज इन्फॉर्मेशन करतो तेव्हा त्यामध्ये काही कनेक्शन आहे ते OSI रेफरन्स मॉडेल आपल्याला डिफाईन करतं. OSI रेफरन्स मॉडेल आपल्याला हे इन्फॉर्मेशन एक्सचेंजसाठी काही प्रोटोकॉल और सेट ऑफ रूल्स देतं, की एक फॉर्मॅट देतं की असं हे पाहिजे. तर ईच लेयर, प्रत्येक लेयर 7 लेयर आहेत, 7 लेयरचं वेगवेगळं फंक्शन आहे, तर ते आपण पाहूयात. तर हे लक्षात ठेवण्यासाठी OSI रेफरन्स मॉडेलचे 7 लेयर लक्षात ठेवण्यासाठी हे तुम्ही लक्षात ठेवू शकता. आज फिर से टेस्ट नहीं देना पड़ेगा. तर हे असं आहे, आज फिर से टेस्ट नहीं देना पड़ेगा. A फॉर ॲप्लिकेशन लेयर, आज मीन्स आज. P फॉर प्रेझेंटेशन लेयर, S फॉर सेशन लेयर, T फॉर ट्रान्सपोर्ट लेयर, N फॉर नेटवर्क लेयर, D फॉर डेटा लिंक लेयर अँड P फॉर फिजिकल लेयर. तर हे 7 लेयर आहेत आणि हे माझ्या टीचरने मला सांगितलं होतं. हे मी तुमच्याशी शेअर करते कारण की यानेच ॲक्युरेटली लक्षात राहतं आपल्या की कसं लक्षात ठेवायचे 7 लेयर. तर हे लक्षात ठेवा, आज फिर से टेस्ट नहीं देना पडेगा. याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता 7 लेयर. तर आपण एक एक लेयर लाईन बाय एक लेयर बघूयात. तर फर्स्ट लेयर आहे फिजिकल लेयर. तर फिजिकल लेयर हा लोवेस्ट लेयर आहे आणि तो फंक्शन परफॉर्म करतो की टू बीट स्ट्रीम ओव्हर कम्युनिकेशन चॅनल. ते ट्रान्समिट करतं बीट स्ट्रीम कम्युनिकेशन चॅनलच्या अंडर. 2 नोडमध्ये कम्युनिकेशन फिजिकल लेअरमध्ये होत असेल तर त्याच्यामध्ये बीट स्ट्रीम ट्रान्समिट करण्यासाठी आपण फिजिकल लेअरमध्ये आपण ट्रान्समिट करू शकतो. तर फंक्शन ऑफ फिजिकल लेअर, फर्स्ट फंक्शन इज फिजिकल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ इंटरफेस मीडिया. तर डिझाईन इश्यू ऑफ अ फिजिकल लेअर consist of the characteristics of interface, physical characteristics and interface media. तर डिझाईन इश्यू आहे जे फिजिकल लेअरचे, त्याच्यामध्ये आपण याची इंटरफेस मीडियाची कॅरेक्टरिस्टिक कन्सिडर करतो. सेकंड आहे रिप्रेझेंटेशन ऑफ बीट्स. तर फिजिकल लेअर काय करतो, एनकोड करतं द बीट स्ट्रीमला इंटू इलेक्ट्रिकल अँड ऑप्टिकल सिग्नल. इलेक्ट्रिकल अँड ऑप्टिकल सिग्नल. तर रिप्रेझेंटेशन ऑफ बीट्समध्ये फिजिकल लेअर एनकोड करतं. फिजिकल लेअरमध्ये एनकोड होतं बीट स्ट्रीम हे इलेक्ट्रिकल अँड ऑप्टिकल सिग्नलमध्ये. तर डेटा रेट मीन्स ड्युरेशन ऑफ बीट, म्हणजे टाईम रिक्वायर्ड फॉर और ड्युरेशन विच टाईम स्पॅन रिक्वायर्ड फॉर द बीट स्ट्रीम. त्याला बीटला किती टाईम लागतो यालाच डेटा रेट और ट्रान्समिशन रेट म्हणतात. आणि लास्ट वन इज द सिंक्रोनायझेशन ऑफ बीट. सिंक्रोनायझेशन मीन्स ट्रान्समिशन रेट आणि रिसिविंग रेट मस्ट बी सेम. तर ट्रान्समिशन रेट आणि रिसिविंग रेट हा सेम असला पाहिजे. आणि दिस इज डन बाय सिंक्रोनायझेशन क्लॉक ॲट द सेंडर अँड रिसिव्हर. and these are the 4 functions are performed by physical layer. First function is a physical characteristics of interface media. Physical layer design issue perform करतं. representation of bits मध्ये encode करतं बीट स्ट्रीमला इलेक्ट्रिकल अँड ऑप्टिकल सिग्नलमध्ये. डेटा रेट means transmission rate also known as
data rate means duration of bit. Synchronization of bits. Synchronization means मराठीमध्ये समजुळवणी means ट्रान्समिशन रेट आणि रिसिविंग रेट मस्ट बी सेम असतो. सिंक्रोनायझेशन ऑफ बिट्स म्हणजे ट्रान्समिशन रेट आणि ट्रान्समिशन रेट and receiving rate must be same. सेकंड लेयर आहे डेटा लिंक लेयर. तर डेटा लिंक लेयर हे रिस्पॉन्सिबल फॉर ट्रान्समिटिंग द फ्रेम्स वन नोड टू द नेक्स्ट नोड. तर रिस्पॉन्सिबल असतं, ट्रान्समिट करतं फ्रेम्स एक नोडपासून दुसऱ्या नोडला, अनादर नोडला, नेक्स्ट नोडला सेंड करतं फ्रेम्स. तर त्याचे फंक्शन आहे डेटा लिंक लेयरचे फ्रेमिंग, फिजिकल ॲड्रेसिंग, फ्लो कंट्रोल, एरर कंट्रोल अँड ॲक्सेस कंट्रोल. तर फ्रेमिंग म्हणजे काय? फ्रेम्स रिसीव्ह फ्रॉम द नेटवर्क लेयर इज डिवायडेड इंटू मॅनेजेबल डेटा युनिट्स इज कॉल्ड फ्रेम्स. फ्रेम्स रिसीव्ह फ्रॉम नेटवर्क लेयर आणि ते डिवाइड करतात एक मॅनेजेबल डेटा युनिट्समध्ये, त्यालाच आपण फ्रेम म्हणतो. फिजिकल ॲड्रेसिंग and frames are to be sent to different LANs. The data link layer adds a header to the frame to define the sender or receiver. तर फिजिकल ॲड्रेसिंगमध्ये काय होतं, आपल्याला डिफरंट लॅनमधून फ्रेम्स पाठवायचे असतात तेव्हा डेटा लिंक लेयर काय करतो, तर ॲड करतो हिडर ॲड करतो फ्रेम्सला पाठवण्यासाठी, सेंडरला सेंडर किंवा रिसिव्हरला पाठवण्यासाठी. तर फ्रेम्स कशा असतात? फ्रेम्सचं स्ट्रक्चर हिडर, डेटा अँड टेल और टेलर. हिडर्स और टेलर असं मध्ये डेटा असतो, यालाच फ्रेम बोलतात. फ्रेम. तर खाली आपण फिजिकल लेयर पाहिला. फिजिकल लेयर, नेटवर्क लेयर. तर फिजिकल ॲड्रेसिंगमध्ये आपण हेडर ॲड करतो डेटा लिंक लेयर ते इन्फॉर्मेशन सेंड करण्यासाठी सेंडरला और रिसिव्हरला. तर एरर. नेक्स्ट फ्लो कंट्रोल मीन्स रेट ऑफ द डेटा ट्रान्समिटेड अँड रेट ऑफ data reception by receiver is not same. Some data must be lost. The data link layer imposes a flow control mechanism to prevent the overwhelming of the receiver. तर डेटा ट्रान्समिट केला जातो, काही डेटा लॉस्ट केला जातो, तर तो डेटा लिंक लेयर इम्पोज करतो ते फ्लो कंट्रोल मेकॅनिझम, ते ओव्हरलेमिंग ऑफ द डेटा फ्रॉम द रिसिव्हरकडे जाणारा डेटा प्रिव्हेंट करण्यासाठी डेटा लिंक लेयर हेल्प करतो. फोर्थ वन इज एरर कंट्रोलमध्ये इनकॉर्पोरेट द रिलायबिलिटी टू प्रिव्हेंट द फिजिकल लेयर बाय ॲडिंग द मेकॅनिझम टू डिटेक्ट अँड रिट्रान्समिट और डॅमेज और लॉस्ट फ्रेम. तर एरर कंट्रोलमध्ये ज्या डॅमेज फ्रेम्स असतात किंवा ज्या रिट्रान्समिट केलेल्या फ्रेम्स असतात, लॉस्ट झालेल्या फ्रेम्स असतात, तर त्या लेयर व्यवस्थित करण्यासाठी इनकॉर्पोरेट रिलायबिलिटी फिजिकल लेयर बाय ॲडिंग द मेकॅनिझम, एरर कंट्रोल मेकॅनिझम अप्लाय करून आपण त्यातला एरर रिमूव्ह करतो. लास्ट वन इज ॲक्सेस कंट्रोल. तर मल्टिपल डिव्हायसेस आर कनेक्टेड टू द सेम लिंक. द डेटा लिंक लेयर डिटरमाइन्स वेन विच डिव्हाइस हॅज कंट्रोल ओव्हर द लिंक. ॲक्सेस कंट्रोल मीन्स खूप सारे डिव्हाइस एकत्र कंबाईन केलेले असतात किंवा एकत्र सेम लिंकला जॉईन केलेले असतात, तर आपण ते डिटरमाइन करू शकतो की कोणतं, आपण ते कंट्रोल करू शकतो की कोणतं लिंक कसं आहे आणि आपण ऑल लिंक कंट्रोल करतो. थर्ड लेयर आहे नेटवर्क लेयर. तर नेटवर्क लेयर आपल्याला माहितीच आहे, इंटरनेट म्हणजे काय, नेटवर्क म्हणजे काय. तर नेटवर्क लेयर इज रिस्पॉन्सिबल फॉर द डिलिव्हरिंग द पॅकेट्स फ्रॉम सोर्स टू डेस्टिनेशन.
तर एका सोर्सपासून डेस्टिनेशनपर्यंत किंवा एका सेंडरपासून रिसिव्हरपर्यंत जे आपल्याला पॅकेट्स डिलिव्हर करतो त्याच्यासाठी रिस्पॉन्सिबल असतो नेटवर्क लेअर. तर नेटवर्क लेअरचे फंक्शन्स आहेत लॉजिकल ॲड्रेसिंग अँड राउटिंग. तर लॉजिकल ॲड्रेसिंगमध्ये काय तर डेटा लिंक लेअर इम्प्लिमेंट्स अ फिजिकल ॲड्रेसिंग. When a packet passes network boundary, an addressing system is needed to be distinguish sources and destination. Network layer perform functions. The network layer adds header to the packet. To upper layer include the logical address of the sender and receiver. तर लॉजिकल ॲड्रेसिंगमध्ये काय करतो तर नेटवर्क लेअरमध्ये जेव्हा पॅकेट सेंड केलं जातं डेटा लिंक लेअर फिजिकल ॲड्रेस प्रोव्हाइड करतो, हिडर ॲड करतो. आणि नेटवर्क लेअरमध्ये जेव्हा ते पॅकेट जातं तेव्हा त्यामध्ये आपण लॉजिकल ॲड्रेस सेंडरचा त्या पॅकेटला आपण प्रोव्हाइड करतो जेणेकरून ते सेंडर ते रिसिव्हरपर्यंत व्यवस्थित पोहोचलं जातं. सेकंड वन इज ए फंक्शन राउटिंग. राउट मीन्स स्विच द पॅकेट. नेटवर्क लेअर route or switch the packet to its final destination in an inter-network. तर राउटिंग म्हणजे आपण ते पॅकेट आपल्याला हवं तसं फायनल डेस्टिनेशनपर्यंत पाठवताना स्विच पण करू शकतो. फोर्थ वन इज ए ट्रान्सपोर्ट. राउटिंग डिव्हायसेस खूप आहेत, आपण राउटिंग हा पॉईंट नंतर बघू. ट्रान्सपोर्ट लेअर. तर ट्रान्सपोर्ट लेअर हा फोर्थ लेअर आहे. आणि अजून एक सांगायचं ॲप्लिकेशन प्रेझेंटेशन अँड सेशन लेअर हे सॉफ्टवेअर पार्ट आहेत. नेटवर्क लेअर डेटा लिंक लेअर अँड फिजिकल लेअर हार्डवेअर पार्ट आहेत. आणि ट्रान्सपोर्ट लेअर हा हर्ट आहे OSI रेफरन्स मॉडेलचं. इट इज हर्ट ऑफ OSI रेफरन्स मॉडेल. तर हे 3 लेअर्स ॲप्लिकेशन लेअर प्रेझेंटेशन लेअर अँड सेशन लेअर हे सॉफ्टवेअर पार्ट आहेत. सॉफ्टवेअर पार्टचं वर्क करतात. नेटवर्क लेअर डेटा लिंक लेअर अँड फिजिकल लेअर हार्डवेअर पार्टचं वर्क करतात. फोर्थ वन इज ए ट्रान्सपोर्ट लेअर. तर ट्रान्सपोर्ट लेअर हे रिस्पॉन्सिबल असतं डिलिव्हरिंग द मेसेज फ्रॉम वन प्रोसेस टू अनदर. तर एका मेसेज डिलिव्हर करण्यासाठी ट्रान्सपोर्ट लेअर हे रिस्पॉन्सिबल असतं. ट्रान्सपोर्ट लेअर नेटवर्क लेअरपासून आलेला मेसेज हा ॲप्लिकेशन लेअरला आणि सेशन लेअरला ॲप्लिकेशन लेअरला शो होण्यासाठी पाठवतं. तर ट्रान्सपोर्ट लेअर द नेटवर्क डज नॉट होस्ट टू डेस्टिनेशन डिलिव्हरी ऑफ इंडिव्हिज्युअल पॅकेट्स. फंक्शन ऑफ ए ट्रान्सपोर्ट लेअर. तर ट्रान्सपोर्ट लेअर इज responsible for delivery of message from one process to another. Function of transport layer. First one is a port addressing. Computer performs several operations simultaneously. Process to process delivery means specific process of one computer must be delivered to the specific process of other computer. The transport layer header therefore include the port address. The transport layer मध्ये पोर्ट ॲड्रेस दिला जातो. तर आपण पाहिलं नेटवर्क ॲड्रेसमध्ये ते पॅकेटला लॉजिकल ॲड्रेस प्रोव्हाइड केला जातो. ट्रान्सपोर्ट लेअरमध्ये पोर्ट ॲड्रेस प्रोव्हाइड केला जातो. तो कम्प्युटर एका वेळेस अनेक ऑपरेशन परफॉर्म करतो तेव्हा पॅकेट ट्रान्सफॉर्म करताना त्याला त्याचा पोर्ट ॲड्रेस माहीत असायला हवा, त्यामुळे आपण त्याला पोर्ट ॲड्रेस प्रोव्हाइड करतो. हे फर्स्ट फंक्शन ऑफ. अँड नेटवर्क लेअर डिलिव्हर द पॅकेट टू डिझायर कम्प्युटर अँड ट्रान्सपोर्ट लेअर गेट्स मेसेज टू द करेक्ट प्रोसेस ऑन दॅट कम्प्युटर. ट्रान्सपोर्ट लेअर हे करेक्ट कम्प्युटरला डेटा पोहोचवण्यासाठी पोर्ट ॲड्रेस देतं आणि पोर्ट ॲड्रेस थ्रू तो डेटा व्यवस्थित पोहोचला जातो. सेकंड फंक्शन इज सेगमेंटेशन. अँड रीअसेंबली.
a message is divided into segment. Each segment contains a sequence number which enable transport to reassemble at destination. तर सिक्वेन्स नंबर प्रोव्हाइड केला जातो. सेगमेंटेशन अँड रिसेंबलीमध्ये सेगमेंट नंबर प्रोव्हाइड केला जातो जेणेकरून ते पॅकेट डेस्टिनेशनपर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे. थर्ड वन इज ए कनेक्शन कंट्रोल. The transport layer perform connectionless or connection oriented services with the destination machine. तर ट्रान्सपोर्ट लेयर काय करतं, परफॉर्म करतं कनेक्शन ओरिएंटेड अँड कनेक्शनलेस सर्व्हिसेस. तर कनेक्शन ओरिएंटेड अँड कनेक्शनलेस तर दोन प्रोटोकॉल आहे. TCP ट्रान्सपोर्ट लेयरच्या अंडर दोन प्रोटोकॉल वर्क करतात, TCP आणि UDP. तर TCP हे कनेक्शन ओरिएंटेड आहे, तर UDP हे कनेक्शनलेस डेटा पाठवण्यासाठी यूज केलं जातं. फोर्थ वन इज ए फ्लो कंट्रोल. तर ट्रान्सपोर्ट लेयर परफॉर्म एंड टू एंड फ्लो कंट्रोल विच डेटा लिंक लेयर परफॉर्म्स इट अक्रॉस द लिंक. फ्लो कंट्रोल मेकॅनिझम वर्क करतं. फिफ्थ वन इज एरर कंट्रोल. एरर रिमूव्ह करण्यासाठी एरर चेक केलं तर एरर आहे का नाही त्यासाठी एरर कंट्रोल मेकॅनिझम यूज केलं जातं. फिफ्थ वन इज ए सेशन लेयर. तर सेशन लेयर हे नेटवर्क डायलॉग कंट्रोलर म्हणलं जातं. त्याला इंटरकनेक्शन बिटवीन कम्युनिकेशन सिस्टीम प्रोव्हाइड करतं. तर फंक्शन आहेत सेशन लेयरचे. कम्युनिकेशन बिटवीन द टू प्रोसेस टेक्स प्लेस इट आयदर हाफ डुप्लेक्स or full duplex mode. The session layer manage dialog control of the bit communication. फर्स्ट फंक्शन आहे डायलॉग कंट्रोल. तर डायलॉग कंट्रोलमध्ये दोन कम्युनिकेशन हे आपण कम्युनिकेशनचे फ्लो कंट्रोल्स बघितलेत. फर्स्ट फुल डुप्लेक्स, सिम्पल डुप्लेक्स, हाफ डुप्लेक्स अँड फुल डुप्लेक्स. तर हे कम्युनिकेशन हाफ डुप्लेक्स किंवा फुल डुप्लेक्स मोडमध्ये होण्यासाठी डायलॉग कंट्रोल करण्यासाठी आपण सेशन लेयरचा यूज करतो. हाफ डुप्लेक्समध्ये आपण डेटा सेंड केला तो सेंडर टू रिसिव्हर टू सेंडर. आपण पहिल्यांदाच हाफ डुप्लेक्समध्ये डेटा फर्स्ट सेंडरला पाठवला जातो, मग तो रिसिव्हर करून रिटर्न येतो. पण फुल डुप्लेक्समध्ये एकाच वेळी डेटा पाठवलाही जातो आणि रिटर्नही येतो. हा सेंड होतो, हा रिसीव केला जातो. आणि फुल डुप्लेक्समध्ये एकाच वेळी सेंड आणि रिसीव पण केला जातो. एकाच टाईमला हे कम्युनिकेशन होतं. पहिल्यांदा ते हाफ डुप्लेक्समध्ये सेंड केला जातो, मग तो रिसीव होतो. याच्यासाठी डायलॉग कंट्रोल करण्यासाठी सेशन लेअरचा यूज केला जातो. हाफ डुप्लेक्स, फुल डुप्लेक्स आणि सिम्पल डुप्लेक्सचा मी अगोदरच घेतलेला आहे. नेक्स्ट इज अ सिंक्रोनायझेशन. सिंक्रोनायझेशन म्हणजे सेम स्ट्रीम सेशन लेअर ॲड करतो. सिंक्रोनायझेशन पॉईंट इंटू स्ट्रीम ऑफ ए डेटा. तर सिंक्रोनायझेशन मीन्स समजा म्हणजे 2-3 गोष्टी एकत्र करून सिंक्रोनाइज गोष्टी केल्या जातात सेशन लेअरमध्ये. सिंक्रोनायझेशन बीट स्ट्रीमला ॲड करण्यासाठी सिंक्रोनायझेशन पॉईंट्स ॲड केले जातात. 6 वन इज अ प्रेझेंटेशन लेअर. प्रेझेंटेशन लेअर डील्स विथ द सिंटॅक्स अँड सिमॅन्टिक्स ऑफ द इन्फॉर्मेशन एक्सचेंज. तर प्रेझेंटेशन लेअरमध्ये इम्पॉर्टंट आहे सिंटॅक्स अँड सिमॅन्टिक्स. तर सिंटॅक्स प्रेझेंटेशन लेअरमध्ये पण सिंटॅक्स आणि सिमॅन्टिक्स म्हणतो. सिमॅन्टिक्स म्हणजे बेसिकली मीनिंग ऑफ दॅट पॉईंट. तर फंक्शन आहे परफॉर्म करतो प्रेझेंटेशन लेअर ट्रान्सलेशन, इन्क्रिप्शन अँड कॉम्प्रेशन हे फंक्शन परफॉर्म करतं प्रेझेंटेशन लेअर. फर्स्ट वन इज ए ट्रान्सलेशन, encryption,
थर्ड वन इज ए कॉम्प्रेशन. Translation मध्ये different computer uses encoding system. The presentation layer maintain the interoperability between the two encoding system. Translation मध्ये दोन कम्प्युटर मध्ये इंटरकनेक्शन जे आहे इंटरऑपरेबिलिटी मेंटेन करण्यासाठी ट्रान्सलेशन आपण प्रेझेंटेशन लेअर यूज करतो. इन्क्रिप्शन मीन्स ट्रान्सफरिंग सेंडर इन्फॉर्मेशन टू द अदर फॉर्म, privacy while transmission. Decryption is a reverse process of the encryption, and encryption is a transforming sender information to the other form to ensure the privacy while transmission. Encryption काय करतो, प्रायव्हसी परफॉर्म करतो जेव्हा आपण डेटा ट्रान्सफर करतो. थर्ड वन इज अ कॉम्प्रेशन. Compression is a technique reducing the number of bits required to the represent data. Compression means reducing the number of bits required for the represent the data. 7 is a application layer. Application layer is responsible for accessing the network by user. It provides user interface and other supporting services such as email, remote file access, transferring file, sharing database, message handling, directory services. Application layer is a perform the user interface. It last layer it perform applications and it uses by users. That's why it gives the user interface. And function of application layer. Network first function is a network virtual terminal. A software version a physical terminal ते अलो करतो लॉग ऑन टू अ रिमोट होस्ट. लॉग ऑन करण्यासाठी रिमोट होस्टला ओपन करतो. फाईल ट्रान्सफर, ॲक्सेस मॅनेजमेंट, अलो यूजर टू ॲक्सेस फाइल्स to remote host to retrieve files from the managed files in the remote computer. तर FTM means file transfer access and management. File transfer access and management. हे FTM युजरला अलो करतं ॲक्सेस फाईल करण्यासाठी रिमोट होस्टपासून टू रिट्राईव्ह द फाईल अँड मॅनेज फाईल करण्यासाठी रिमोट कम्प्युटरमधल्या. थर्ड वन इज अ मेल सर्व्हिसेस. मेल सर्व्हिसेसमध्ये ॲप्लिकेशन लेअरमध्ये आपण ईमेल फॉरवर्ड करतो, स्टोरेज करतो, त्याची एक स्पेसिफिक कॅटेगरीच्या अंडर त्याची इन्फॉर्मेशन सेट करतो. डायरेक्टरी सर्व्हिसेसमध्ये आपण ग्लोबल इन्फॉर्मेशन आणि डिस्ट्रीब्युटेड डेटाबेसची इन्फॉर्मेशन प्रोवाइड करतो. डायरेक्टरी सर्व्हिसेस. तर ॲप्लिकेशन हे 7 लेअर आहेत. ॲप्लिकेशन लेअर तर फिजिकल सम प्रोटोकॉल वर्क करतात. प्रोटोकॉल म्हणजे सेट ऑफ ए रूल्स. तर फिजिकल लेअर अँड डेटा लिंक लेअरच्या अंडर इथरनेट अँड PPP प्रोटोकॉल, इथरनेट आणि PPP प्रोटोकॉल वर्क करतात. नेटवर्क लेअरच्या अंडर IP प्रोटोकॉल, आपल्याला माहीत आहे इंटरनेट प्रोटोकॉल, IP ॲड्रेस आपण म्हणतोच. तर IP प्रोटोकॉल हा नेटवर्क लेअरच्या अंडर वर्क करतो. डेटा लिंक लेअर आणि फिजिकल लेअरच्या अंडर इथरनेट आणि PPP प्रोटोकॉल वर्क करतो. तर ट्रान्सपोर्ट आणि सेशन लेअरच्या अंडर UDP आणि TCP वर्क करतात. UDP हा कनेक्शनलेस प्रोटोकॉल आहे, तर TCP हा कनेक्शन ओरिएंटेड आहे. प्रेझेंटेशन लेअरच्या अंडर SMTP, POP, MIME हे प्रोटोकॉल वर्क करतात. तर ॲप्लिकेशन लेअरच्या अंडर TFTP, HTTP मध्ये हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल, FTP फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल, HTTPS हे प्रोटोकॉल वर्क करतात. तर हे 7 लेअर आहे OSI रेफरन्स मॉडेल. OSI रेफरन्स मॉडेल हे IOC ने डिफाईन केलेलं आहे. ते IOC ने
डिफाईन गिवन केलेलं आहे आपल्याला. OSI रेफरन्स मॉडेल हे IOSने दिलेलं आहे. ॲप्लिकेशन लेअर, प्रेझेंटेशन लेअर, सेशन लेअर हे सॉफ्टवेअर लेअर आहेत. ट्रान्सपोर्ट लेअर हे हार्ट ऑफ द OSI रेफरन्स मॉडेल आहे. आणि नेटवर्क लेअर, डेटा लिंक लेअर आणि फिजिकल लेअर हे हार्डवेअर पार्ट आहे OSI रेफरन्स मॉडेलचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.